ओके प्रेझेंटेशनमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. ओके ग्रुप या यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला इलेक्ट्रिकल विषय शिकवत आहे. माझं नाव अमीर अवधूत कदम. मी आज तुमच्यासमोर असंच प्रॅक्टिकल घेऊन आलेलो आहे. ज्याचं साइन आपलं मेन डिस्ट्रिब्युशन बोर्डचं कनेक्शन कशा पद्धतीने करायचं आहे ते मी सांगणार आहे. टू कनेक्शन्स ऑफ मेन डिस्ट्रिब्युशन बोर्ड. या मेन डिस्ट्रिब्युशन बोर्डला तशी इलेक्ट्रिकल सर्किटमध्ये खूप नावं दिलेली आहेत. काही जण MCB बॉक्स नावाने सुद्धा ओळखतात, काही जण मेन स्विच बोर्डने सुद्धा ओळखतात. तुम्ही याला नाव मेन डिस्ट्रिब्युशन बोर्ड दिलेलं आहे. तर आता आपण मेन डिस्ट्रिब्युशन बोर्डचं कनेक्शन कशा पद्धतीने करायचं याची माहिती कनेक्शन्स उपयोग या प्रॅक्टिकलमध्ये जाणून घेणार आहोत. तर या प्रॅक्टिकलसाठी टूल्स आणि मटेरियल काय काय लागणार त्याची सर्वप्रथम माहिती. टेस्टर लागेल आपल्याला 500 व्होल्टचा, ज्याच्या साहाय्याने आपल्याला व्होल्टेज चेक करता येणार आहे किंवा टर्मिनल स्क्रूमध्ये वायर फिट करता येणार आहेत. कॉम्बिनेशन प्लाय लागणार आहे 20 सेंटीमीटरची, ज्याच्या साहाय्याने आपल्याला वायरवरचं इन्सुलेशन काढता येईल किंवा वायर कट करता येणार आहे. सिरीज पॅरल टेस्टिंग बोर्ड लागणार आहे 250 व्होल्टचा, ज्याच्या साहाय्याने आपल्याला प्रॅक्टिकल चेक करता येईल सगळं झालेलं कम्प्लीट झाल्यावर. डबल पोल MCB लागणार 32 एम्पियर का 63 एम्पियरचा, तो डबल पोल MCB सुद्धा आपण इथे लावणार आहोत. MCB लागणार आहे 20 एम्पियर का 16 एम्पियरचा, तो सुद्धा लावणार आहे. RCD म्हणजेच ELCBचा सुद्धा वापर करणार आहेत आपण. 32 एम्पियर किंवा 63 एम्पियरचा एक लागणार आहे. MCB मात्र आपण संख्येमध्ये जास्त वापरणार आहेत, 8 वापरलेले आहेत. जशी रूमची संख्या असते त्यानुसार तुम्ही वापरू शकता, 2-4 सुद्धा वापरू शकता. न्यूट्रल लिंक घेणार आहेत आपण 32 एम्पियरची, अर्थ लिंक सुद्धा वापरणार आहे 32 एम्पियरची, आणि PVC कॉपर वायर 1 स्क्वेअर एमची लाइटिंग पॉईंटसाठी आणि 2.5 स्क्वेअर एमची पॉवर पॉईंटसाठी वापरणार आहोत. म्हणजे आवश्यकतेनुसार आपल्याला वायरचा वापर करायचा आहे. तर आता प्रॅक्टिकलला स्टार्ट करूया. मेन डिस्ट्रिब्युशन बोर्डची माहिती कशा पद्धतीने मेन डिस्ट्रिब्युशन बोर्ड असतो तो बघूया. हा बोर्ड संपूर्ण हाऊस वायरिंगचा संरक्षण आणि नियंत्रण बोर्ड असतो. म्हणजे या बोर्डच्या सहाय्याने आपल्याला संपूर्ण हाऊस वायरिंगचं संरक्षण शॉर्ट सर्किट आणि ओव्हरलोड पासून सुद्धा करता येतं, आणि नियंत्रण म्हणजे या स्विचच्या सहाय्याने आपण जिथे तिथे जाणारा सप्लाय चालू बंद सुद्धा करू शकतो. पुढे या बोर्डमध्ये डबल पोल MCB, RCD, सिंगल पोल MCB, न्यूट्रल लिंक, अर्थ लिंक जोडलेले असतात, ज्याच्या सहाय्याने आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीने सुलभ पद्धतीने चांगल्या सिस्टमॅटिक पद्धतीने वायर जोडता येतील. त्यासाठी आपण इथे या वायर जोडणार आहोत. या बोर्डची जोडणी एनर्जी मीटरच्या नंतर वायरिंगच्या सुरुवातीला केली जाते. म्हणजे एनर्जी मीटरच्या नंतर व वायरिंग डिस्ट्रिब्युशन बोर्डच्या अगोदर जो मध्यभागावर जो भाग बसवला जातो त्याला आपण मेन डिस्ट्रिब्युशन बोर्ड असं म्हणतो. या बोर्डला एनर्जी मीटरद्वारे इनकमिंग सप्लाय येतो, आणि या बोर्डमधून हॉल, बेडरूम, किचनच्या डिस्ट्रिब्युशन बोर्डला आउटगोइंग सप्लाय दिला जातो. म्हणजे हा बोर्ड मध्यभागावर आहे, ज्याला एनर्जी मीटरकडून इनकमिंग सप्लाय आहे, आणि याच्यातून हॉल, बेडरूम, किचनचे जे डिस्ट्रिब्युशन बोर्ड आहेत त्यांना सप्लाय जाणार आहे. या बोर्डमध्ये प्रत्येक सर्किटच्या संरक्षणासाठी MCB बसवलेले असतात. या बोर्डमध्ये अर्थ लिकेजच्या संरक्षणासाठी RCD सुद्धा बसवलेले आहे, म्हणजे अर्थिंग लिकेज झाला कधी तर मेन डिस्ट्रिब्युशन बोर्डचे कनेक्शन कशा पद्धतीने ते बघूया आपण. सर्वप्रथम इथे एनर्जी मीटरला सप्लाय येणाऱ्या सर्व्हिस पोलवरून फेज आणि न्यूट्रल वायरचा तो एनर्जी मीटरच्या फर्स्ट सेकंड टर्मिनलला जोडणार जाणार आहे. 3 आणि 4 नंबरच्या टर्मिनलमधून तो पुढे आउट होणार आहे. इथे हा जो बसवलेला बोर्ड आहे तो शक्यतो मेन डिस्ट्रिब्युशन बोर्ड आहे. या बोर्डमध्ये तुम्हाला सर्व घटक इथे बसवलेले दिसतात. हा डबल पोल MCB, RCD आणि इकडे MCB आहेत. MCB बसवताना जे जास्त पॉवर असेल ते 20 एम्पियरचा, त्यापेक्षा कमी 16, आणि त्यापेक्षा कमी पॉवर पाहिजे असेल तर 10 एम्पियरचा. म्हणजे आपल्याला किती एम्पियरचा लोड पुढे जोडलेला आहे त्या पद्धतीवर MCBचा वापर करायचा आहे. त्याच्यानंतर इकडे न्यूट्रल लिंक जोडलेली आहे, जिच्यामध्ये सर्व न्यूट्रल वायर्स आपल्याला जोडता येणार आहेत. त्यासाठी न्यूट्रल वायरचा जॉईंट न ठेवता त्या वायर सगळ्या या लिंकमध्ये जोडायच्या आहेत. त्याच्यानंतर अर्थिंग लिंक सुद्धा इकडे जोडलेली आहे. अर्थिंगच्या सगळ्या वायर आपण या अर्थिंग लिंकमध्ये जोडणार आहोत. MCBचं आता कनेक्शन बघूया आपण. सगळ्या गोष्टी या बॉक्समध्ये बसवलेल्या असतात मेन डिस्ट्रिब्युशन बोर्डच्या शक्यतो. त्यामुळे MCB, डबल पोल MCB, RCD आणि MCBचा वापर बसून सिंगल पोल MCB, न्यूट्रल लिंक, अर्थ लिंक बसून एक बोर्ड तयार केला जातो. नंतर MCBच्या म्हणजे एनर्जी मीटरच्या 4 नंबर टर्मिनलमधून फेज वायर येते ती आपण MCB डबल पोल MCBला जोडणार आहेत, आणि 3 नंबरमधून जी न्यूट्रल वायर येते ती सुद्धा त्याच्या इनकमिंग टर्मिनलला जोडणार आहेत. कधी पण विसरू नका MCBचा इनकमिंग सप्लाय तुम्हाला खालच्या बाजूला द्यायचा आहे. त्याच्यानंतर आउटगोइंग सप्लाय MCB मधून जो जाणार आहे तो RCD ला जोडायचा आहे. फेज वायर राइट साइड टर्मिनल, न्यूट्रल वायर लेफ्ट साइड टर्मिनलला जोडल्यावरती आपल्याला कनेक्शन करायचं आहे. त्याच्यानंतर न्यूट्रल वायर जी आहे ती तुम्हाला न्यूट्रल लिंकला पाठवायची आहे. त्याच पद्धतीने तुम्हाला न्यूट्रल वायर इथून सगळ्या ठिकाणी म्हणजे हॉल, बेडरूम, किचन जे जे काही मार्ग असतील त्या सगळ्या ठिकाणी तुम्ही इथून ती न्यूट्रल वायर पुढे पाठवू शकता. इथे शक्यतो बरेचसे पॉईंट तुम्हाला दिसतात. मग घरगुती वायरिंगमध्ये आपल्याला 3 पॉईंटचाच वापर करायचा आहे. त्याच्यानंतर अर्थ इलेक्ट्रोड म्हणजे जमिनीमध्ये जी अर्थिंग बनवलेली असेल तिथून आपल्याला अर्थिंग वायर येणार, ती अर्थ लिंकला आपण जोडणार आहेत, आणि ती तिथून सर्व ठिकाणी पास होणार आहे. त्याच्यानंतर अर्थ लिंक या सगळ्या ठिकाणावरून आपल्याला प्रत्येक रूममध्ये पाठवता सुद्धा येणार आहे. त्याच्यानंतर जी फेज वायर येणार आहे MCB मधून ती आपण सर्व सिंगल पोल MCB ला काय करणार आहे कॉमन करणार आहेत, आणि त्याच्या इनकमिंग टर्मिनलला अशा पद्धतीने सगळ्या कॉमन करून झाल्यावर नंतर ती वरच्या टर्मिनलमधून सर्व सर्किटमध्ये ती जाणार आहे. मग तो हॉल छोटासा हे असेल, हॉल वायरिंगचा जर बोर्ड असेल तर हॉल, बेडरूम, किचनला जाईल. पण एखाद्या
ठिकाणी मोठं बंगलो कंपनीमध्ये जास्त सब सर्किट तयार होतात, तर त्या ठिकाणी आपण एवढ्या सब सर्किटच्या वायर्स तिथे जोडू शकतो. तर अशा पद्धतीचा मेन डिस्ट्रिब्युशन बोर्डचं कनेक्शन तुम्हाला बघायला भेटणार आहे. तुम्ही फक्त हॉल वायरिंग पुरतं लक्षात ठेवा, यातल्या कोणत्याही 3 MCBचा वापर करा. एक किचनसाठी, एक बेडरूमसाठी, एक हॉलसाठी. त्याच्यानंतर अर्थिंग लिंकमधून अर्थ वायरने, न्यूट्रल लिंकमधून न्यूट्रल वायर. जर तुम्ही घरामध्ये वायरिंग करताना अशा पद्धतीचा मेन डिस्ट्रिब्युशन बोर्ड जोडला, तर नक्कीच या बोर्डमध्ये सगळ्या वायर व्यवस्थित जोडण्यासाठी तुमच्याकडे टर्मिनल्स पाहिजे तेवढे असतात. सगळे MCBs बसवलेले असतात. तर नक्कीच वायरिंग करताना अशा बोर्डचा वापर घरामध्ये करत जा. ओके. तर हे होतं मेन स्विच बोर्ड, मेन डिस्ट्रिब्युशन बोर्डचं कनेक्शन. या बोर्डचं सुरक्षितता कोणत्या पद्धतीने तुम्हाला घ्यायची आहे प्रॅक्टिकल करताना, तर वायरिंगमधील सर्व पॉईंटची जोडणी व्यवस्थित तुम्हाला करायची आहे. लाइटिंग पॉईंट व पॉवर पॉईंटला त्यांच्या कॅपॅसिटीनुसार योग्य वायरचा वापर करायचा आहे. म्हणजेच लाइटिंग पॉईंट साठी 1 स्क्वेअर mm, तर पॉवर पॉईंटसाठी 2.5 स्क्वेअर mm ची वायर वापरायची आहे. लेआउटप्रमाणे सर्व ॲक्सेसरीज योग्य त्या ठिकाणी तुम्हाला बसवायच्या आहेत. डिस्ट्रिब्युशन बोर्डवर ॲक्सेसरीज बसवताना त्या योग्य पद्धतीने बसवून घ्यायच्या आहेत. योग्य पद्धतीने वायरिंगचं कनेक्शन करायचं आहे, नाहीतर या बोर्डमध्ये वायर जोडताना चुकीचं व्हायला नको आहे. वायरिंग करताना लूज कनेक्शन राहणार नाही याची सुद्धा काळजी घ्यायची आहे. वायरिंग जर तुम्ही करताना व्यवस्थित कलर कोडचा वापर केला, तर वायर जोडताना पण तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही आहे. प्रॅक्टिकल करताना चुकून या बॉक्समध्ये फेज न्यूट्रल वायर एकत्र येणार नाही याची सुद्धा काळजी घ्यायची आहे. आणि शॉक लागणार नाही. ज्यावेळेला तुम्ही प्रॅक्टिकल कराल, चेक कराल, त्यावेळेला शॉक लागणार नाही याची सुद्धा तुम्हाला काळजी घ्यायची आहे, लक्ष द्यायचं आहे. कृती काय करायची आहे बघा. सर्वप्रथम प्रॅक्टिकलसाठी लागणारा सर्व जो MCB बॉक्स तुमच्याकडे आलेला आहे, म्हणजे मेन स्विच बोर्ड डिस्ट्रिब्युशन बोर्ड आलेला आहे, तो सगळ्यात पहिला व्यवस्थित आहे का त्याची काळजी घ्या. नंतर प्रॅक्टिकल करायला सुरुवात करा. नंतर सर्किट डायग्राम प्रमाणे त्याचं कनेक्शन करा. त्याच्यामध्ये आपल्याला फेज वायर लूप मारावी लागते, सब सर्किटला वायर पाठवावे लागतात, अर्थिंग वायर अर्थिंग लिंकला जोडावी लागते, न्यूट्रल वायर न्यूट्रल लिंकला जोडावी लागते. तर हे सुद्धा कनेक्शन योग्य पद्धतीने करा. कनेक्शन पूर्ण झाल्यावर सिरीज पॅरलल टेस्टिंग बोर्डचा साइन प्रॅक्टिकल चेक करा. म्हणजे या बोर्डचा साइन जर तुम्ही प्रॅक्टिकल चेक केलं, तर प्रॅक्टिकलमध्ये फॉल्ट झाला की प्रॅक्टिकल व्यवस्थित चालू झालं हे तुम्हाला हा बोर्ड दाखवेल. नंतर तुम्ही त्याला डायरेक्ट सप्लाय देऊन चालू करू शकता. उपयोग कशासाठी करायचा बघा. हाऊस वायरिंगमध्ये सर्किटच्या संरक्षणासाठी व नियंत्रणासाठी मेन डिस्ट्रिब्युशन बोर्डचा वापर केला जातो. म्हणजे संरक्षण, तर त्याच्यामध्ये जे MCB बसवलेले आहे, तो MCB आपल्याला MCB जो आहे तो आपल्याला शॉर्ट सर्किट आणि ओव्हरलोडपासून संरक्षण देणार आहे. तर त्याच्यामध्ये बसवलेला जो RCD म्हणजेच LCB आहे, तो आपल्याला अर्थ लिकेज पासून सुद्धा प्रोटेक्शन देणार आहे. म्हणजे RCD जर एखाद्या वेळेला जर बंद झाला, म्हणजे अर्थ लिकेज थोड्या प्रमाणात कुठे झाला, तर लगेच RCD बंद होणार आहे. त्यासाठी हा जो तुम्ही हाऊस वायरिंगमध्ये जोडला, तर एकदम बेस्ट आहे. तर अशा पद्धतीची संपूर्ण वायरिंग कनेक्शन तुमच्यासमोर ठेवलेलं आहे. RCD इतका प्रोफेशनल लेव्हलला काम करतो, की तुम्ही जर बघाल तर एखाद्या थोडक्यात जरी अर्थ लिकेज तयार झाला, तरी RCD लगेच काय होणार, स्टॉप होणार आहे. तर त्यासाठी हाऊस वायरिंगमध्ये त्याचा वापर करणं नक्कीच गरजेचं आहे. ही संपूर्ण वायरिंग कनेक्शन तुम्हाला गरजेचं आहे. ह्या संपूर्ण उपयोग तुम्ही व्यवस्थित समजून घ्या. जर तुम्हाला या प्रॅक्टिकलवरती काही प्रश्न असतील, तर मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये टाईप करून पाठवा. मी त्याची उत्तरे सुद्धा तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये देणार आहे. थँक यू.